भटकळ बंद यशस्वी. मुरीन कट्टा प्रकरणाच्या निषेधार्थ भव्य आंदोलन. कारवार. भटकळिंगा मुरीन कट्टा ध्वंस झालेल्या प्रकरणाच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांच्या संयुक्त आघाडीन पुकारलेल्या अर्धदिवस भटकळ बंदाक व्यापक प्रतिसाद मिळालो. शहरातली भौतिक दुकानं आणि व्यावसायिक आस्थापना बंद आशिल्ल्यान हो बंद सुमार 90% यशस्वी जालो. फाटल्या 24 मे दिसाक भटकळात मुरीन कट्टो ध्वंस झालेल्या घटनेच्या संदर्भात वेगवेगळ्या संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केलो. हाचे पयले विरोधी पक्षाचे नेते आर अशोक हेमगेल्या नेतृत्वासकल मोठे आंदोलन जाल्ले. त्यात आंदोलनाचो फुडलो भाग म्हण आज हजारो कार्यकर्त्यांनी निषेध मोर्चा काढून घटनेचो तीव्र निषेध केलो. वाहन चालक आणि मालक संघटना, ऑटो रिक्षा संघटना तसेच इतर अनेक संघटनांनी या बंदाक पाठिंबा दिलो. आंदोलनकर्त्यान मुरीन कट्टो मूळ जाग्यार परत उबारचो मागणी केली. तसेच या घटनेत सहभागी आशिल्ल्या व्यक्तींचेर कठोर कारवाई करची मागणी केली. दुसरे वाटेन या बंदा लागून भटकळात कडक पोलीस बंदोबस्त तैनात केलो. 800 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी सुरक्षे खातीर नेमिले आणि जिल्हा पोलीस अधीक्षक दीपन कुमार हेमी स्वतः घटनास्थळाचेर मुक्काम केलो. आंदोलनकर्त्यान या प्रकरणाचो तात्काळ निकाल लावची मागणी केली आणि योग्य कारवाई ना जाल्यार येवचे दिसाक आणि तीव्र आंदोलन करचो इशारो दिलो. मुरीन कट्टा प्रकरणात अंतिम न्याय मिळेपर्यंत भटकळात आंदोलनाची तीव्रता कायम रावची शक्यता दिसून येता. मुरीन कट्टे ध्वंसದ ಹಿಂದಿರುವ ಮುಸ್ಲಿಂ ಮತಾಂಧರರನ್ನ ಬಂಧಿಸಿ ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸದ ಹಿಂದಿರುವ ಮುಸ್ಲಿಂ ಮತಾಂಧರರನ್ನ ಬಂಧಿಸಿ ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸದ ಹಿಂದಿರುವ ಮುಖಂಡರನ್ನ ಬಂಧಿಸಿ ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸದ ಕಟ್ಟುವೆವು ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸಗೊಳಿಸಿದ ಮುಸ್ಲಿಂ ಮತಾಂಧರರಿಗೆ ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ರಕ್ಷಣೆ ಯಾರ ಹೊಣೆ? ಹಿಂದೂಗಳ ಹಕ್ಕು. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. ಕಟ್ಟುವೆವು ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸದ ಹಿಂದಿರುವ ಮುಸ್ಲಿಂ ಮುಖಂಡರನ್ನ ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ಧ್ವಂಸದ ಹಿಂದಿರುವ ಮುಸ್ಲಿಂ ಮುಖಂಡರನ್ನ गंगा माता की जय, बोलो भारत माता की जय. ಕಟ್ಟುವೆವು ಮುರೀನ್ ಕಟ್ಟುವೆವು ಮುರೀನ್ ಕಟ್ಟೆ ರಕ್ಷಣೆ ಯಾರ ಹೊಣೆ? ನಮ್ಮ ಹೊಣೆ. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात फिट्रीफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा.